उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय। आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा। प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा। एकीकडे प्रशासन पंतप्रधान आवास योजनेतून प्रत्येकाला घर मिळवण्यासाठी प्रयत्नशील असताना कुडाळमध्ये मात्र एका गरीब कुटुंबावरती कोणी घर देतं का घर असं म्हणायची वेळ आली। मागील 2 वर्षापासून या कुटुंबानं प्रशासन दरबारी विनवण्या केल्या मात्र त्यांच्या पदरी निराशा झाली। पाहूयात। कुडाळ तालुक्यातील बाव गावात राहणाऱ्या आसोलकर कुटुंबियांची परिस्थिती अत्यंत हलाखीची। यापूर्वी राहते घर जीर्ण आणि मातीचं असल्यानं ते आता कोसळलं आहे। पण आसोलकर यांच्याच भावानं घर बांधण्यास जमीन न दिल्यानं त्यांच्यावरती गुरांच्या गोठ्यात राहायची वेळ आली। मागील 2 वर्ष आसोलकर हे गोठ्यात राहतात। यावर्षीच्या पावसात त्यांचं जुनं घर पूर्णपणे जमीनदोस्त होण्याची शक्यता आहे। नवीन घर मिळावं यासाठी ग्रामपंचायतकडे सुद्धा आसोलकर यांनी अनेक चक्रा मारल्या, पण त्यांच्या पदरी निराशा झाली। माझं नाव लक्ष्मण रामचंद्र आसोलकर, राहतो नाळोवाडी, बाव, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग। तर हे घर माझं ग्रामपंचायतीमध्ये माझं असून मला ग्रामपंचायतीने न्याय दिलेला असून आतापर्यंत मी या घरात राहतो। माझी मुलं राहतात, बायको मुलं ही राहतात आणि मला आता राहण्याची सोय नाही आहे। दो पाऊस पडत आहे आणि आता हे गणपती पुढे येत आहे, पूजू कसा काय करू याची मला लयच या पडलेली आहे आणि मी या घरात कसा राहू आणि माझं कुटुंब कसं राहणार याचं मला शासनाने दिलेलं घर माझ्या नावावर परत करून दिलं की ग्रामपंचायतीने खोटं केलेलं ते खरं करून त्याने मला परत दिलं आणि ते करून शिवने मला दिलं असताना सुद्धा मला अजून न्याय मिळत नाही आणि ग्रामपंचायतीने मला परत माझ्यावर देऊन सुद्धा ग्रामपंचायती आणि माझ्यावरती कोर्टामध्ये केस टाकलेली आहे की ग्रामपंचायतीने हे घर त्याला करून कसं दिलं म्हणून 58 साल आजीच्या नावावरचं आम्ही वारसदार असो म्हणून माझ्या भावाने मला हे घर मला 7 सालात दिलं। त्यावेळी ही माणसं कुठं होती आणि काय करत होती याचा मला काहीच मिळत नाही। माझ्या ह्या माणसाने देतेवेळी माझे वणी त्याची मुलं सगळ्यांनी घर बांधलं 5 सालात। माझ्या भावाने मला घर देण्यापूर्वी 5 सालात त्याने घर बांधलं आणि ते मला हे घर मला माझ्या 7 सालात मला लेखी लिहून दिलं की हे घर 7 सालापासून 21 सालापर्यंत मी ते घरपट्टी घर दुरुस्त करतो आणि तिथे सर्व देवाचं घर सर्व कार्यक्रम करतात, स्वामी समर्थांची सुद्धा हे करतात, पूजन करतात, पुतण्या कीर्तन करतो आहे आणि सगळं करून सुद्धा मला माझी प्रॉपर्टी राहण्यासाठी आज माझी परिस्थिती कठीण झालेली आहे। त्यावेळी शासनाने काहीतरी ह्याचा मला न्याय द्यावा ही मला माझी नम्र विनंती शासनाला आहे आणि याच्यावरती या पावसात राहण्याची माझी अत्यंत गरज झालेली आहे आणि आज माझी परिस्थिती कोपीत राहण्याची आलेली आहे। बैलांच्या गोठ्यात राहतो आहे। आज पूर्वी सरपंच आणि ग्रामसेवक हे ते साथ देतात त्याला माझ्या ग्रामपंचायतीत पुतानी आहे त्याने दाबाड्याने सगळं केलेलं आहे आणि हे सगळं करून सुद्धा आता कोर्टामध्ये केस घालून हे सगळे मला त्रास देतात। याची पूर्ण या करून मला शासनाने न्याय द्यावा ही माझी नम्र विनंती। यंदा त्यांचं राहतं घर पावसात पडण्याची शक्यता आहे, पण एकीकडे गरिबी आणि प्रशासनाचं दुर्लक्ष यामुळे आसोलकर कुटुंबियांवर कोणी घर देतं का घर हे म्हणायची पाळी आली। भरत केसरकर, कुडाळ। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।